उत्तर प्रदेशातील हाथरस येथे अत्याचार करून एका युवतीचा खून करण्यात आला। त्यानंतर खासदार राहुल गांधी, प्रियंका गांधी या पीडित कुटुंबियांच्या भेटीसाठी जात होत्या, मात्र उत्तर प्रदेश सरकारच्या पोलिसांनी राहुल गांधी आणि कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केली। या घटनेच्या निषेधार्थ शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वात आज सकाळी 5 वाजताच्या सुमारास गांधी चौकात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले। की राहुल गांधींना रोखण्याचा प्रयत्न आणि धक्काबुक्की केला प्रयत्न जो केलेला आहे ते या योगी सरकारला निश्चित महागात पडेल आणि देश राहुल गांधींच्या पाठीमागे उभा आहे। यूपीमध्ये काय चाललंय? कायदा सुव्यवस्था संपली आहे, रोज महिलांवर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, खून होत आहेत आणि योगी सरकार हे सगळं पाप लपवण्यासाठी राजकीय पक्षाच्या राष्ट्रीय पक्षाच्या नेत्यांना दाबण्याचं काम, त्यांचा आवाज दाबण्याचं काम करतो आहे। हुकुमशाही पद्धतीनं दादागिरी करून हे हुकुमशाही दादागिरी हे आता देश खपवून घेणार नाही। बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील लोकशाही नांदावी म्हणून जी घटना लिहिली त्या घटनेवर आधारित कोणी आंदोलन करत असेल तर त्या आंदोलनाला कोणी दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा लोकांना देशातील जनता सोडणार नाही। राहुलजी गांधी आणि प्रियंका गांधी यांना रोखण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या अंगावर जाऊन पडण्याचा प्रयत्न झाला। आज अजूनही हाथरस साधारणतः 100 किलोमीटर दूर आहे। प्रियंका गांधी आणि राहुलजी सातत्याने मार्गक्रमण करत आहे। हे संविधानाला बाजूला सावरून संविधानाचा गळा घोटण्याचं काम हे मोदी सरकार, हे योगी सरकार या यूपीमध्ये आणि या भारत देशामध्ये करत आहे हे कदापि काँग्रेस खपवून घेणार नाही। त्यांना वाटत असेल की राहुलजींना थांबवलं म्हणजे आम्ही काँग्रेसला थांबवलं। आज संपूर्ण या भारत देशातील जनता गांधी कुटुंबाच्या पाठीमागे आहे आणि मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावरती उतरेल आणि याचा निषेध करेल। एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतो की अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, मुलीवरती बलात्कार होऊन राहिला आणि त्या मुलीचं शवसुद्धा त्यांच्या घरच्या लोकांना देण्यात येत नाही। याच्या विरोधामध्ये त्या मुलींच्या घरापर्यंत आदरणीय खासदार राहुलजी आणि प्रियंकाजी हे त्यांच्या घरी व्हिजिट करायला चालले, त्यांना जाऊ देत नाही। हे मोदी सरकारचा आम्ही निषेध करतो, योगी सरकारचा आम्ही निषेध करतो। यावेळी पालकमंत्री विजय वडेट्टीवार, खासदार बाळू धानोरकर, आमदार सुभाष धोटे, आमदार प्रतिभा धानोरकर, चंद्रपूर शहर जिल्हाध्यक्ष रामू तिवारी, ग्रामीण काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतळे, विनोद दत्तात्रय, नगरसेवक नंदू नागरकर, नगरसेविका सुनीता लोढिया, महिला आघाडीच्या शहराध्यक्ष सुनीता अग्रवाल यांची उपस्थिती होती। हाथरस नंतर आता बलरामपूर येथे सुद्धा एका मुलीवर सामूहिक अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे। या दोन्ही घटना निंदनीय आहेत। भाजप सरकारने बलरामपूरमध्ये हाथरस सारखा निष्काळजीपणा करू नये, गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, राहुल गांधी यांना धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी चंद्रपूर शहर काँग्रेसच्या वतीने करण्यात आली। यावेळी मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी करीत प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले। यावेळी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सोहेल रझा, युवक काँग्रेस प्रदेश सचिव सचिन कत्याल, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हरीश कोत्तावार, राजेश अडूर, माजी नगरसेवक प्रसन्न शिरवार, पप्पू सिद्दीकी यांची उपस्थिती होती। हाथरसमध्ये जो हल्ला माननीय राहुलजी गांधी आणि तसंच प्रियंकाजी गांधी यांच्यावरती मोदी सरकारच्या माध्यमातून झाला तर खरोखर आपल्याला माहीत आहे की जेव्हापासून या भाजपाची सत्ता केंद्रात आली आहे तेव्हापासून महिलांवर होणाऱ्या अत्याचारात ही बऱ्याच प्रमाणात वाढ झालेली आहे आणि हे करत असताना एक महिला आमदार म्हणून जर महिलांवर जर का या भाजप सरकारच्या काळात असे अत्याचार होत असेल तर माझ्या संपूर्ण जिल्ह्यातीलच नाही तर या अख्ख्या महाराष्ट्रातील तसंच देशातील महिला या रस्त्यावर उतरून वेगवेगळे आंदोलनं केल्याशिवाय राहणार नाही। 14 सप्टेंबर 15 सप्टेंबरला घटना घडली आणि 15 दिवस त्या सरकारनी या हे घटना कशी दाबून राहील, त्या घटना कशी उजागर करता येणार नाही याचा जो प्रयत्न केला आणि खरं तर या देशाची लोकशाही ही कुठल्या पद्धतीने चाललेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही राज्यघटना दिली त्या राज्यघटनेचा कशा प्रकारे अपमान होऊन राहिला, ज्या राज्यघटना तोडल्या जात आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या खांद्याला खांदा लावून
आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न करू।